नंदा अशोक तावरे. तुम्ही कुठे राहता? अंदोबाची वाडी. तुम्ही मला काय होतंय? पाय दुखत होता. म्हणजे तुम्ही याआधी कोणती ट्रीटमेंट घेतली होती का? हा, घेतली होती ना. कोणती? हरके डॉक्टरची. बरं, हरके डॉक्टरची तर ह्यांनी ट्रीटमेंट घेतली होती, पण तुम्हाला त्यांनी काय फरक पडला का? नाही. ह्यांनी हरके डॉक्टरची ट्रीटमेंट घेतली होती पण ह्यांना फरक पडला नाही. तर तुम्ही आपल्या वेस्टेज मधला कोणते कोणते प्रोडक्ट्स वापरले? हे काय, हे 3 वापरले. यांनी हे 3 प्रोडक्ट्स वापरले. हे कॅल्शियम टॅबलेट्स, हे फोलिक्स अँड आयर्न प्लस, आणि हे स्प्युरिलिना वापरलं. तर या सगळ्यांनी वापरून तुम्हाला कसा फरक पडला? मला ह्या गोळ्या वापरून 3 दिवसात फरक पडला. तर यांना या 3 टॅबलेट्स वापरून 3च दिवसात फरक पडलाय. आणि आता तुम्हाला कसं वाटतं? मला आता पायाला फरक पडला आणि झोप पण चांगली येते. पाय माझा थोडा सुद्धा दुखत नाही. तर यांना आधी झोप येत नव्हती, पाय दुखत होता म्हणून. तर आता त्यांना झोप येते आणि पाय दुखत नाही.